ओके. सो गुड इव्हनिंग स्टुडंट्स. या सेशनमध्ये आपण बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनचे MCQs करतोय फ्रॉम MHT-CET 2020. 2020चे MHT-CETचे क्वेश्चन आपण इथे सॉल्व्ह करणार आहे. ठीक आहे. सो डायरेक्टली मी आता इथे स्टार्ट करतोय. क्वेश्चन नंबर 1. पहा रे बाबा, वाचा क्वेश्चन नंबर 1. अ फेअर कॉइन इज टॉस्ड 8 टाइम्स. 8 वेळेस कॉइन टॉस करण्यात आलाय. देन प्रोबेबिलिटी दॅट इट शोज हेड्स मोर दॅन टेल्स इज. तो हेड जास्त दाखवतोय कम्पेअर टू टेल. त्याची आपल्याला प्रोबॅबिलिटी शोधायची. फाइंड करा. प्रोबॅबिलिटी दॅट इट शोज हेड्स मोर दॅन टेल्स. मी तुम्हाला एक्सप्लेन करतो इथे. इफ अ फेअर कॉइन इज टॉस्ड 8 टाइम्स, जर का 8 वेळेस कॉइन टॉस करण्यात आला तर 0 वेळेस हेड, 1 वेळेस हेड, 2 वेळेस हेड, 3 वेळेस हेड, 4 वेळेस 5, 6, 7, 8, 8च्या 8 वेळेस हेड पॉसिबल आहे. आपल्याला विचारताय प्रोबॅबिलिटी दॅट इट शोज हेड्स मोर दॅन टेल्स. हेडचा काउंट हा टेलपेक्षा पण जास्त पाहिजे. सो 5 वेळेस हेड चालेल. 5 वेळेस हेड म्हणजे 3 वेळेस टेल, कारण की टोटल कॉइन 8 वेळेस टॉस करण्यात आलेला आहे. ऑर मिस ॲडिशन. 6 वेळेस हेड पण चालेल आपल्याला. इव्हन आपल्याला ना 7 टाइम्स हेड पण चालणार आहे आणि आपल्याला 8च्या 8 टाइम्स हेड पण चालणार आहे. हे सर्व गोष्टी चालतील आपल्याला. ठीक आहे. 4 हेड नाही चालत, कारण की 4 हेड आला तर 4 टेल होतात. सो इक्वल नंबर ऑफ हेड्स टेल्स होतात, नाही का. आपल्याला हेड जास्त पाहिजेत. आता 5 वेळेस हेडची प्रोबॅबिलिटी सांगा बरं. 8 मधून 5 वेळेस हेड पाहिजे. हेड पाहिजे असण्याची प्रोबॅबिलिटी हाफ रेस्ट पॉवर 5. माहिती ना, हेडचा प्रोबॅबिलिटी हाफ असतो. हेड नको असण्याची प्रोबॅबिलिटी हाफ रेस्ट टू या दोघांचा डिफरन्स दॅट इज इक्वल टू 3 प्लस 6 वेळेस हेड, नाही का. 8 मधून 6 वेळेस हेड पडला पाहिजे मुलांना. सो हेड पडण्याची प्रोबॅबिलिटी हाफ रेस्ट टू दिस 6. हेड न पडण्याचा प्रोबॅबिलिटी अगेन हाफ रेस्ट टू या दोघांचा डिफरन्स दॅट इज इक्वल टू 2. 7 टाइम्स हेड पडण्याचा प्रोबॅबिलिटी. 8 मधून 7 वेळेस हेड पडण्याची प्रोबॅबिलिटी. हेड पडण्याचा प्रोबॅबिलिटी हाफ आहे रेस्ट टू दिस 7. आणि हेड न पडण्याचा प्रोबॅबिलिटी अगेन हाफ रेस्ट टू या दोघांचा जो डिफरन्स आहे तो 1 घेतोय मी इथं. प्लस 8च्या 8 वेळेस हेड पडला पाहिजे, नाही का. 8 मधून 8 वेळेस हेड पाहिजे. सो हेड पडण्याचा प्रोबॅबिलिटी हाफ रेस्ट टू पॉवर दिस 8. आणि हेड न पडण्याचा प्रोबॅबिलिटी अगेन हाफ रेस्ट टू या दोघांचा डिफरन्स दॅट इज इक्वल टू 0. एक गोष्ट इथे क्लिअर आहे की हाफ रेस्ट टू पॉवर 8 होतोय. इथे पण हाफ रेस्ट टू पॉवर 8 होतोय. हाफ रेस्ट टू पॉवर 8 अँड हाफ रेस्ट टू पॉवर 8. सो हाफ रेस्ट टू पॉवर 8 सरळ सरळ कॉमन करून टाका. म्हणजे इथे 8C5 प्लस 8C6 प्लस 8C7 प्लस 8C8 करून टाकाल. व्हॅल्यू शोधा, कॅल्क्युलेशन करा, आन्सर शोधा. सांगा मला आन्सर याचं काय. करा मुलांना, कॅल्क्युलेशन करा आणि मला आन्सर कळवा. यांच्या व्हॅल्यूज शोधायच्यात सर्वांना, जे की काही फार अवघड नाही आहे. टू रेस टू पॉवर 8 तर 256 असतो, म्हणजे खालती 256 हे फिक्स आहे. 2 इंटू 2 इंटू 2 असं 8 टाइम्स करा. आता बस वरती हे कॅल्क्युलेशन इथे मला लिहायचं डायरेक्टली. कोणी कळवेल का किती येतोय वरती? दक्षायनी करते का ग? अवघड आहे अरे. 93 समथिंग काहीतरी येतोय होतं. हे सरळ सरळ करा ना कॅल्क्युलेशन. तुम्हाला 8C5 नाही येत का? येस सोरांगी, करेक्ट. 93 डिवाइड बाय 256 आन्सर. 8C5 शोधा, 8C6 शोधा, 8C7 शोधा. तुम्ही नोटबुक पेन घेऊन बसलात ना की पिक्चर पाहायला सगळं बघताय की सर करतील आणि आपण पाहू फक्त. खैर, पुढे जातो. चलो क्वेश्चन नंबर 2. अ डाय इज थ्रोन 100 टाइम्स, म्हणजे n इज इक्वल टू 100, म्हणजे 100 टाइम्स एक्सपेरिमेंट करतोय आपण. देन स्टँडर्ड डेविएशन ऑफ गेटिंग अन इव्हन नंबर. मला सांगा इव्हन नंबर पडण्याची प्रोबॅबिलिटी काय असते? हाफ. स्टँडर्ड डेविएशन विचारतात. स्टँडर्ड डेविएशनचा फॉर्म्युला काय असतो रे? अंडर रूट ऑफ
Variation. अंडर रूट ऑफ व्हेरियन्स मीन्स NPQ. एन आहे 100. पी पहा प्रोबेबिलिटी ऑफ लाईक सक्सेस हाफ आहे. आता सक्सेसचा प्रोबेबिलिटी हाफ असेल तर इव्हन फेल्युअरचा प्रोबेबिलिटी पण हाफच असतो. दॅट मीन्स 100 डिवाइड बाय 4 हे कराल तर यू विल गेट 25 आणि 25चा अंडर रूट हा मुलांना 5 बनत असतो. किती बनतो 5. सो आन्सर शुड बी 5. हे कालच्या लेक्चरमध्ये मी शिकवलं होतं बरं. स्टँडर्ड डिव्हिएशन इज इक्वल टू अंडर रूट NPQ, जो की यूट्यूबवरतून तुम्हाला कव्हर करायचा होता. एक 15 मिनिटाचा लेक्चर पुढे जो होता तो झूमवरती नव्हता झालेला. काल मी लिव्ह झालेलो ना चुकून मीन्स लाईक मोबाईल ऑफ झालेला. सो इंटरनेट कनेक्टिव्हिटीमुळे तो लेक्चर नव्हता होऊ शकला, जो की मी रेकॉर्ड करून त्याच्याच पुढे लाईक एडिट करून टाकला होता. क्वेश्चन नंबर 3 अँड क्वेश्चन नंबर 4 करतो आता आपण. पहा, सी क्वेश्चन नंबर 3. काय म्हणतंय पहा, एक बायनोमियल डिस्ट्रीब्युशन आहे. दिस बायनोमियल डिस्ट्रीब्युशन हा जो असतो ना हा एन असतो ॲक्च्युली आणि हा पी असतो. जर का कधी असं दिलं ना एक्स इज अ रॅन्डम व्हेरिएबल ऑफ बायनोमियल डिस्ट्रीब्युशन 10 कॉमा मे बी हाफ दिला ना तर समजून घ्या की एनचा व्हॅल्यू हा 10 आहे आणि प्रोबेबिलिटी ऑफ सक्सेस हा हाफ आहे. असा याचा मिनिंग असतो. रिप्रेझेंटेशन आहे सिम्पल. तर पहा 4 ट्रायलवाला एक्सपेरिमेंट आहे जिथे की प्रोबेबिलिटी ऑफ सक्सेस पी आहे. पी 4 ट्रायलवाला एक्सपेरिमेंट आहे वेअर प्रोबेबिलिटी ऑफ सक्सेस इज पी. तर आपल्याला असं विचारतात की 2 इंटू प्रोबेबिलिटी ऑफ 3 सक्सेस. पहा ना, एक्स इंटू 3 मीन्स 3 सक्सेस. 2 into probability of 3 success is equal to 3 into probability of 2 success. This is probability of 2 success. आपलं असतं ना पी ऑफ आर याचा अर्थ काय, प्रोबेबिलिटी ऑफ आर सक्सेस. मग आरच्या जागी जरा यांनी इथे एक्स वापरलाय, प्रोबेबिलिटी ऑफ एक्स इंटू 3 म्हणजे 3 सक्सेस. सो 2 टाइम्स प्रोबेबिलिटी ऑफ 3 सक्सेस इज इक्वल टू 3 टाइम्स प्रोबेबिलिटी ऑफ 2 सक्सेस. हे असं आहे म्हणा. एनची व्हॅल्यू बघा ना इथे 4 म्हणताय. मी एक काम करतो सर 2 टाइम्स प्रोबेबिलिटी ऑफ 3 सक्सेस म्हणजे काय, हे पहा एन इज इक्वल टू 4 आहे ना, म्हणजे 4 मधून 3 वेळेस सक्सेस पाहिजे. सक्सेसची प्रोबेबिलिटी पी रेस टू पॉवर 3, फेल्युअरची प्रोबेबिलिटी क्यू रेस टू या दोघांचा डिफरन्स दॅट इज इक्वल टू 1. हे पहा 3 ला 3. प्रोबेबिलिटी ऑफ 2 याचा अर्थ काय, 2 सक्सेस पाहिजे. 4 मधून 2 सक्सेस पाहिजे मुलांना. सक्सेसचा प्रोबेबिलिटीज पी रेस टू पॉवर दिस 2, फेल्युअरचा प्रोबेबिलिटीज क्यू रेस टू या दोघांचा जो डिफरन्स दॅट इज इक्वल टू 2 अगेन. बरोबर ना, लिहून टाकलं सर्व काही. सो 2 ला 2 ॲज इट इज. 4C3 याचा जो व्हॅल्यू असतो तो 4 फॅक्टोरियल डिवाइड बाय दोघांचा डिफरन्स दॅट इज 1 फॅक्टोरियल इंटू दिस 3 फॅक्टोरियल. बरोबर. त्याच्यानंतर हा पी क्यूब जो आहे पी क्यूब तुम्हाला समजतं, इथला पी स्क्वेअर राईट हँड साईडचा पी स्क्वेअर आणि इथला पी क्यूब कॅन्सल होतो म्हणजे इथे फक्त पी राहतोय. हा इथला क्यू आणि इथला स्क्वेअर कॅन्सल होतो म्हणजे तिकडे फक्त क्यू राहणार आहे. सो 3 ला 3 4C2 इज ॲक्च्युली 4 फॅक्टोरियल डिवाइड बाय डिफरन्स 2 फॅक्टोरियल इंटू दिस 2 फॅक्टोरियल आणि इथे फक्त क्यू राहणार आहे. इव्हन हे 4 फॅक्टोरियल पण असं कॅन्सल होणार. बरोबर की नाही. तर मग मी काय म्हणतोय, 2p डिवाइड बाय 3 फॅक्टोरियल इज ॲक्च्युली 3 इंटू 2 इंटू 1 शुड बी इक्वल टू वरती 3 आहे डिवाइड बाय खालती 2 इंटू 2 इज 4 ॲक्च्युली. आणि हा जो क्यू आहे ना, क्यूला मी 1 मायनस पी लिहू शकतो. क्यूला मी 1 मायनस पी लिहू शकतो बिकॉज पी प्लस क्यू हॅज टू बी इक्वल टू 1. बरोबर की नाही. सक्सेस प्लस फेल्युअरचा प्रोबेबिलिटी 1च असला पाहिजे ना. तर मग क्यूचा व्हॅल्यू ऑटोमॅटिकली 1 मायनस पीच असला पाहिजे. आता पहा बरं, कम्प्लीट इक्वेशन हा पीच्या फॉर्मॅटमध्ये झालं की नाही. मग इकडे इकडे क्रॉस मल्टिप्लिकेशन वगैरे करून लाईक पीचा व्हॅल्यू शोधा आणि सांगा मला काय म्हणतो क्वेश्चन नंबर 3चा आन्सर. येस स्टुडंट्स. चलो जाऊ पुढे.
सी क्वेश्चन नंबर 4. मुलांना क्वेश्चन नंबर 4 पहा. Probability that person who undergoes certain operation will survive is 0.2. हे बा, ऑपरेशन करून सर्व्हाइव्ह करण्याचं याचा आन्सर काढलं का कोणी? किती येतोय? मी सांगायचंच विसरून गेलो. पीचं व्हॅल्यू काढलं कॅल्क्युलेशन करून? 18/26. 9/13 हा, येतो. 18/26. हा, हा, तेच म्हणजे आहे. 9/13. बरोबर बरोबर. ठीक आहे, चलो आता नेक्स्ट सम. पर्सन प्रोबॅबिलिटी दॅट अ पर्सन हू अंडरगोज सर्टन ऑपरेशन विल सर्वाईव्ह इज 0.2. म्हणजे सर्वाईव्ह करण्याचा प्रोबॅबिलिटी 0.2 आहे. म्हणजे हे पहा, जिवंत राहण्याचा प्रोबॅबिलिटी हा 0.2 आहे. बरोबर. म्हणजे लाईक त्याचा डेथ होण्याचा प्रोबॅबिलिटी हा 0.8 आहे. म्हणजे ओके. इफ 5 पेशंट्स अंडरगो सिमिलर ऑपरेशन, 5 पेशंटचं झालेलं आहे, देन प्रोबॅबिलिटी दॅट एक्झॅक्टली 4 विल सर्वाईव्ह. अरे सोपं आहे ना, 5 मधून 4 सर्वाईव्ह झाले पाहिजे म्हणताय. सर्वाईव्ह होण्याचा प्रोबॅबिलिटी 0.2, रेस्ट पॉवर हा 4 कॉपी करायला लागतं. सर्वाईव्ह न होण्याचा प्रोबॅबिलिटी 0.8, रेस्ट या दोघांचा डिफरन्स आहे 1 कॉपी करायला लागतं. सिम्पल. आता 5C4 याचा आन्सर 5 येत असतो ॲक्च्युली. हे जे 0.2 आहे ना, त्याला मी 2/10 पण लिहू शकतो. बरं, तुमच्या माहितीच तो रेस्ट टू 4 लिहितो. आणि 0.8ला मी 8/10 पण लिहू शकतो. मग होतं काय पहा, 5ला 5, 2^4 जो आहे तो 16 बनतो, आणि इंटू 8 तर आहेच शेवटी पुढे. होल डिवाइड बाय 10^5 बनतो खालती. पहा ना, 10^4 इंटू 10 इज 10^5. करा हे मल्टिप्लिकेशन. 16 इंटू 5 640. हां, 640. ओव्हरऑल 640 बनतं, डिवाइड बाय खालती 1 2 3 4 5. पण 640 वाला 64 वाला एकच दिसतोय ऑप्शन, सो लिहून टाका ऑप्शन नंबर सी. हे तुम्हाला जे समजतंय का या स्पीडने? ओके सर्व काही? हो सर. ओके. नेक्स्ट सम. चलो मुलांना पाहता क्वेश्चन नंबर 5. सी क्वेश्चन नंबर 5 रीड करा सर्वजण. काय विचारताय? इफ म्यू अँड सिग्मा स्क्वेअर आर मीन अँड व्हेरियन्स ऑफ रँडम व्हेरिएबल एक्स. हे बघा, हे मीन आहे आणि हा व्हेरियन्स आहे म्हणे. चल असू देत पुढे. ओके, हुज PMF इज गिवन बाय. बरोबर, हुज PMF इज गिवन बाय लाईक प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स सक्सेस चा जो फॉर्म्युला आहे ना, प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स सक्सेस इज 6CX. याचा रिप्रेझेंटेशन 6CX सारखा असतो. then 1/3 raised to power x. Okay, and then failures of probability 2/3 raised to power या दोघांचा डिफरन्स, दॅट इज 6 मायनस ऑफ x. बरोबर की नाही? जिथे की पुढे सांगतात ते x ची व्हॅल्यू 0 1 2 3 4 5 6 असू शकतं. बरोबर ना? n ची व्हॅल्यू जर का 6 बोलली, म्हणजे 6 वेळेस एक्सपेरिमेंट होत असेल, तर सक्सेस किती वेळेस होऊ शकतं? 0 वेळेस, 1 वेळेस, 2 वेळेस, 3 वेळेस, 4 वेळेस, 5 वेळेस. 6च्या 6 पण सक्सेस पॉसिबल आहे. पॉसिबल आहे. मीनचा फॉर्म्युला असतो NP. एन किती आहे? 6. पी किती आहे? 1/3. म्हणजे मीन आहे 2. व्हेरियन्सचा फॉर्म्युला असतो NPQ. आता व्हेरियन्स इथे सिग्मा स्क्वेअर म्हणतात खरं, म्हणजे NPQ आहे व्हेरियन्स. सांगा बरं, एन किती आहे? 6. पी किती आहे? 1/3. क्यू किती आहे? 2/3. बरोबर की ना? म्हणजे आन्सर काय बनणार सांगा बरं? 4/3 बनणार. 4/3 बनणार. विचारलात काय आलेलं आहे? 2μ प्लस 12 सिग्मा स्क्वेअर. हे पहा, 2 इंटू मीन. व्हॉट इज मीन? मीन तर शोधलं ना आपण इथं, 2 म्हणून. प्लस 12 इंटू व्हॉट इज सिग्मा स्क्वेअर? 4/3. करा कॅल्क्युलेशन. हा 4 बनतो प्लस हा 16 समथिंग बनतो. आन्सर 20 बनला पाहिजे. ऑप्शन नंबर सी. सर त्याचं स्क्वेअरिंग करायचं. कुठे स्क्वेअर करायचं? सिग्मा स्क्वेअर. मग सिग्मा नाही, सिग्मा स्क्वेअरलाच व्हेरियन्स बोललाय बाबा. अरे हा हा, NPQ हाच व्हेरियन्स आहे. ओके, पुढे पहा. क्वेश्चन नंबर 6 पहा मुलांना.
पहा क्वेश्चन नंबर 6 काय, प्रोबॅबिलिटी दॅट पर्सन विन्स अ प्राइज ऑन अ लॉटरी तिकीट इज 1/4. हे पहा जिंकण्याची प्रोबॅबिलिटी ही 1/4 आहे. इफ ही परचेस 5 लॉटरी तिकीट, 5 तिकीट घेतोय ॲट रॅन्डम, देन प्रोबॅबिलिटी दॅट ही विन्स ॲट लिस्ट 1 प्राइज इज, मला तुम्ही सांगा 5 लॉटरी तिकीट घेतलं तर 0 जिंकेल, लाईक 5 मधला एक पण लागणार नाही त्याला तिकीट, नाही का, किंवा एक लागेल, किंवा मे बी 2 तिकीट लागतील, किंवा मे बी 3 तिकीट लागतील, किंवा मे बी 4 तिकीट लागतील, किंवा मे बी 5 तिकीट लागतील, नाही का. या सर्वांचं ॲडिशन 1 असलं पाहिजे की नाही रे बाबा. प्रोबॅबिलिटी दॅट पर्सन विन्स अ लॉटरी तिकीट इज 1/4. लॉटरी तिकीट लागण्याची प्रोबॅबिलिटी 1/4 आहे, मान्य मला. इफ ही परचेस 5 लॉटरी तिकीट, 5 लॉटरी तिकीट घेतोय, 5 तिकीट घेतलं तर 0 लागेल, किंवा 1 लागेल, किंवा 2ला लॉटरी लागेल, किंवा 3ला लॉटरी लागेल, किंवा 4ला, किंवा 5च्या 5ला लॉटरी लागेल. या व्यतिरिक्त काही होऊ नाही शकत. मग सर्वांच्या प्रोबॅबिलिटीचं ॲडिशन तर हा 1 असला पाहिजे ना. सर 1 मायनस पी ऑफ झी करायला 0 Yes. करायला लागणार. मग आता तुम्ही थिंक करा, ही एवढी जी गोष्ट आहे ना, ही आपल्याला विचारण्यात आलेली. ते म्हणतात ना की देन प्रोबॅबिलिटी दॅट ही विन्स ॲट लिस्ट 1 प्राइज. ॲट लिस्ट 1 प्राइज म्हणजे 1 प्राइज, 2 प्राइज, 3 प्राइज, 4 प्राइज, 5 प्राइज. ॲट लिस्ट 1 प्राइज मीन्स हे सर्व, नाही का. सो दॅट शुड बी इक्वल टू 1 मायनस ऑफ नो प्राइज. 1 मायनस ऑफ नो प्राइज म्हणजे काय, 5 मधून 0 प्राइज, 5 मधून 0 प्राइज. प्राइज लागण्याचा प्रोबॅबिलिटी 1/4 रेस टू दिस 0, आणि प्राइज न लागण्याचा प्रोबॅबिलिटी 3/4 रेस टू या दोघांचा डिफरन्स दॅट इज इक्वल टू 5. डन. करा हे कॅल्क्युलेशन. So 1 minus of 5C0 is actually 5 factorial divided by, again 5 difference 5 factorial into 0 factorial. Anything raised to 0 is 1 only, so 3 divided by 4 raised to power 5 हा आपला इथे आन्सर आहे. हे कॅन्सल बनतं. सो 1 मायनस ऑफ 3 रेस टू पॉवर 5 म्हणजे 3333 असं 5 वेळेस, बहुतेक मला वाटतं हे 243 बनतं का, आणि खालती 4 रेस टू 5 हा 1024 बनतो का. करा कॅल्क्युलेशन आणि सांगा मला आन्सर. किती येतो, 781 का, डिवाइड बाय 1024. ठीक आहे, जाऊ का पुढे. पहा क्वेश्चन नंबर 7 पण सेमच आहे बरं, तुमच्या माहितीच तर. इन अ मल्टिपल चॉईस एक्झामिनेशन हॅज अ 5 क्वेश्चन्स. किती क्वेश्चन आहे, 1 2 3 4 5 क्वेश्चन्स आहेत त्याला. इच क्वेश्चन हॅज 3 ऑल्टरनेटिव्ह आन्सर्स. हर एक क्वेश्चनला 3 ऑप्शन आहेत, एबीसी, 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 एबीसी अँड एबीसी. हर एक क्वेश्चनला मुलांना 3 ऑप्शन्स आहेत, बरोबर. आणि त्यातला एक्झॅक्टली एकच करेक्ट आहे म्हणा, या 3 मधलं कोणतं तरी एकच करेक्ट आहे. प्रोबॅबिलिटी दॅट स्टुडंट विल गेट ॲट लिस्ट 1 करेक्ट आन्सर इज, यार हे बघा 5 क्वेश्चन आहेत, आणि स्टुडंट नुसतं फेकतोय, त्याला काही माहित नाही की कोणता करेक्ट कोणता रॉंग. येस, टेक्स्टबुक मधलाच क्वेश्चन आहे. तर 1 2 3 4 5 5 क्वेश्चन आहेत, 5 क्वेश्चन लाईक तो फेकतोय, बरोबर. आता आन्सर ना करेक्ट येण्याची प्रोबॅबिलिटी सांगा रे मुलांना. आन्सर करेक्ट येण्याची प्रोबॅबिलिटी किती असते, 1/3. हा, कारण की 3 ऑप्शन आहेत, त्यातला एकच करेक्ट आहे. सो आन्सर करेक्ट असण्याचा प्रोबॅबिलिटी शुड बी 1/3. म्हणजे ठीक आहे. आता ते आपल्याला असं विचारतात की प्रोबॅबिलिटी दॅट स्टुडंट विल गेट ॲट लिस्ट 1 करेक्ट आन्सर, म्हणजे मिनिमम एक तरी करेक्ट येऊ दे. सर परत ते 1 2 3 4 5 ऍड करायला. आता 5 क्वेश्चन अटेम्प्ट केल्यानंतर 0 करेक्ट येतील म्हणजे सगळे रॉंग, किंवा 1 करेक्ट येईल, किंवा 2 करेक्ट येतील, किंवा 3 करेक्ट येतील, किंवा 4 करेक्ट येतील, किंवा 5च्या 5 करेक्ट येतील. या सर्वांचं ॲडिशन शुड बी 1. सर्वांचं ॲडिशन किती असलं पाहिजे, 1 असलं पाहिजे, 1. सर्वांचं ॲडिशन 1. म्हणलं ठीक आहे. आता विचारण्यात काय आलं माहिती का, प्रोबॅबिलिटी दॅट स्टुडंट विल गेट ॲट लिस्ट 1 करेक्ट आन्सर. ॲट लिस्ट 1 करेक्ट आन्सर याचा अर्थ 1 करेक्ट, किंवा 2 करेक्ट, किंवा 3, किंवा 4, किंवा 5 करेक्ट. ॲट लिस्ट एक तरी करेक्ट, म्हणजे 1 2 3 4 5 करेक्ट शुड बी इक्वल टू 1 मायनस ऑफ 0 करेक्ट. सो 1 मायनस ऑफ 0 करेक्ट याचा अर्थ 5 मधून 0 करेक्ट. करेक्ट येण्याची प्रोबॅबिलिटी 1/3 रेस टू पॉवर 0. रॉंग येण्याची प्रोबॅबिलिटी 2/3 रेस टू या दोघांचा डिफरन्स दॅट इज इक्वल टू 5. करा कॅल्क्युलेशन सरळ सरळ.
आन्सर भेटून जाईल तुम्हाला. आन्सर शुड बी 1 मायनस ऑफ 5c0 इज 1 ओनली, एनिथिंग रेस टू 0 इज 1 ओनली, 2 रेस टू पॉवर 5 इज 32 अँड 3 रेस टू पॉवर 5 इज 243. बघ हे काय येतं. ऑप्शन डी. बरोबर. सर 2 रेस टू 5 तुम्ही काय सांगितलं? 2 रेस टू 5 32 ना. डी. बरोबर. हे बघा क्वेश्चन नंबर 8 पहा. ई ऑफ एक्स इज इक्वल टू 4 म्हणे. ई ऑफ एक्स म्हणजे मीन. बरं, मीन हा 4 आहे म्हणे. मीन हा 4 आहे आणि व्हेरियन्स हा 2.4 आहे. व्हेरियन्स म्हणजे NPQ असतो, जो की 2.4 आहे म्हणे. तर मग ते विचारताय व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ एन. सरळ सरळ डिवाइड करा ना तुम्ही दोघांना. NP NP कॅन्सल, 1 डिवाइड बाय क्यू इज इक्वल टू 4 डिवाइड बाय 2.4. उलटं करा. सो क्यू शुड बी इक्वल टू 2.4 डिवाइड बाय 4 मीन्स 0.6. क्यू 0.6 असेल तर पी किती असेल रे? 0.4. 0.4. मग मी काय म्हणतोय, NP ची व्हॅल्यू तर 4 दिली आहे, पी ची व्हॅल्यू तर 0.4 म्हणतात तुम्ही, म्हणजे एन ची व्हॅल्यू किती बनेल मग? 0.4 खाली जाऊन डिवाइड. 10. सो ऑप्शन नंबर बी आन्सर आहे. बघा आता या लेवलचे पण क्वेश्चन येतात. बरोबर. ई ऑफ एक्स म्हणजे मीन जो की दिला होता, मीन जो की दिला आहे 4 आणि व्हेरियन्स जो की 2.4 आहे. व्हेरियन्स मीन्स NPQ जो की 2.4. इक्वेट केलं सरळ सरळ, NP NP कॅन्सल केला, 1 डिवाइड बाय क्यू इज इक्वल टू 4 डिवाइड बाय 2.4. सो उलटा केला, क्यू इज इक्वल टू लाईक हा असा येऊन गेला. क्यू 0.6 म्हणजे पी 0.4. बरोबर. सो एनला एन, पी 0.4 आहे, इज इक्वल टू 4. सो एनचा व्हॅल्यू निघून जाईल 10. मेहरब करता. हा केला आपण क्वेश्चन नंबर 8. चलो क्वेश्चन नंबर 9. सी क्वेश्चन नंबर 9. Sum of mean and variance of binomial distribution for 5 trials is 1.8. Sum of mean and variance is 1.8. Sum of mean and variance of binomial distribution for 5 trials. 5 trials याचा अर्थ n is equal to 5. तर 5 ट्रायल्स असलेल्या बायनॉमियल डिस्ट्रीब्युशनचा मीन आणि व्हेरियन्सचा जो ॲडिशन आहे तो आहे 1.8. देन व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ पी. तुम्ही करा बरं मुलांना, जरा ट्राय करा, बघू तरी काय होतं. सर ते जे NPQ आहे ना ते क्वाड्रेटिक इक्वेशन सारखं तयार होणार ना? हे बघा, एनची व्हॅल्यू त्यांनी दिली आहे 5, पीला पी लिहितो, प्लसला प्लस. एनची व्हॅल्यू 5 दिली त्यांनी, पीला पी लिहितो. पण क्यूला मी काय लिहू शकतो, मला माहिती की पी प्लस क्यू किती आहे 1. सो क्यूला मी 1 मायनस पी लिहू शकतो. क्यूला मी 1 मायनस पी लिहू शकतो, जो की 1.8 आहे. तर अशी लाईक पीची व्हॅल्यू शोधायची आहे नाही का. आता हे मल्टिप्लाय करून निघेल ना, 5p इंटू 1 इज 5p ओनली, 5p इंटू मायनस पी मायनस 5p स्क्वेअर. पण मी काय म्हणतो, क्वाड्रेटिक बिड्रेटिक नका करू, थांबा जरा. सरळ सरळ ऑप्शन मधला पीचा व्हॅल्यू टाकून द्या ना, कोणता पी सिम्पली सॅटिस्फाय करतो पहा. हे ऑप्शन बी आणि ऑप्शन डी तर शक्यच नाही. पहा 0.8 जर का टाकाल इथं 0.8, 0.8 इंटू 5 इज 4 येतो. हाच 4 बनला तर ॲडिशन 1.8 कसं येऊ शकतो? 4 पेक्षा लाईक जास्तच येईल ना ॲडिशन. 0.4 जरी टाकला तुम्ही इथे 0.4, 5 इंटू 0.4 इज 2. पण 1.8च पाहिजे, कुठे 2 पर्यंत जात आहे. 0.2 जर का टाकला मी इथे 0.2 टाकला तर 5 इंटू 0.2 इज 1 ओनली, प्लस पहा 0.2 टाकलं तर 5 इंटू 0.2 इज 1 ओनली, फाईन, दिस इज 1.
बट दिस इज 1 मायनस 0.2 इज 0.8. हां 1 प्लस 0.8 इज 1.8. हां हेच तर पाहिजे होतं, हेच तर हवं आहे. सो मला तरी दिसतंय की ऑप्शन नंबर ए आन्सर असणार. क्वाड्रॅटिकने येईल बट लेंदी होईल, उगाच अननेसेसरी टाइम जाईल. सो अवॉइड करा. सर ते क्वाड्रेटिकने ते फॅक्टर्स पण काढायला नाही होते इकडे. हो हो म्हणूनच म्हणतो की थोडंसं असं करा. चलो तर क्वेश्चन नंबर 10 वरती जायचं का आपण? पहा बरं मुलांना क्वेश्चन नंबर 10 पहा. सर हे या सम मध्ये ते फक्त P(2) काढायला लागणार ना? बरोबर. बघा काय प्रोबॅबिलिटी दॅट बॉम्ब विल मिस द टार्गेट इज 0.2. टार्गेटला मिस करण्याची प्रोबॅबिलिटी ही 0.2 आहे. मी म्हणलं ओके. देन प्रोबॅबिलिटी दॅट आउट ऑफ 10 बॉम्ब्स ड्रॉप, 10 बॉम्ब जो टाकले आपण बरोबर, तर त्यात 2 विल हिट द टार्गेट. मला एक गोष्ट सांगा, प्रोबॅबिलिटी दॅट टार्गेट विल मिस इज 0.2, मग टार्गेट विल हिट इज 0.8. प्रोबॅबिलिटी दॅट बॉम्ब विल मिस द टार्गेट, बॉम्ब हिटच नाही करत आहे, मिस होतोय, त्याची प्रोबॅबिलिटी 0.2 आहे, म्हणजे लागण्याची प्रोबॅबिलिटी 0.8 आहे. सिम्पल. बरोबर की? मॅम लेक्चर झाल्यावरती कॉल करतो. लेक्चर झाल्यावरती कॉल करतो. ओके, इथेपर्यंत क्लिअर सर्वांचं? काय म्हणतात ते? देन प्रोबॅबिलिटी दॅट आउट ऑफ 10 बॉम्ब्स ड्रॉप्ड, 10 बॉम्ब जे ड्रॉप केलेत, एक्झॅक्टली 2 विल हिट द टार्गेट. 10 मधले एक्झॅक्टली 2 जणांनी हिट केलं पाहिजे, याची प्रोबॅबिलिटी शोधायची ना. 10 मध्ये दोघांनी हिट केलं पाहिजे. हिट करण्याचा प्रोबॅबिलिटी 0.8 मीन्स 8/10 रेस टू दिस 2. हिट न करण्याचा प्रोबॅबिलिटी 0.2 मीन्स 2/10 रेस टू काय, दोघांचा डिफरन्स दॅट इज इक्वल टू 8. बा हे आन्सर असलं पाहिजे. द 10C2 याचा अर्थ 10 फॅक्टोरियल डिवाइड बाय डिफरन्स दॅट इज 8 फॅक्टोरियल इंटू दिस 2 फॅक्टोरियल. हे तर 4/5 बनतं, 4²/5² बनतं, आणि हे तर 1/5 आहे, 1/5 रेस टू 8. मग काय बनणार पहा. 10 फॅक्टोरियलला मी 10 इंटू 9 इंटू 8 फॅक्टोरियल लिहू शकतो. डिवाइड बाय खालती 8 फॅक्टोरियल आहेच, आणि हा जो 2 फॅक्टोरियल आहे 2 इंटू 1 लिहितो. सर त्या 2 ने डिवाइड केलं का 8/10 ला? हो हो हो, 8/10 म्हणजे 4/5 ना, आणि 2/10 म्हणजे 1/5. 10 फॅक्टोरियलला 10 इंटू 9 इंटू 8 फॅक्टोरियल, 8 फॅक्टोरियलला 8 फॅक्टोरियल, 2 फॅक्टोरियलला 2 इंटू 1, आणि तिथे 4चा जो स्क्वेअर आहे त्याला वरती 16, आणि खालती 5⁻10 लिहितो मी, 5⁻10 लिहितो. आता 5⁻10 ला मी 5 इंटू 5 तर 9 लिहितो. चलो 8 फॅक्टोरियल कॅन्सल, 5 1 किंवा 5 इंटू दिस 2 10, आणि वरचा 10 कॅन्सल. मग वरती किती बनणार, 144 बनणार, आणि खालती 5⁻9 बनणार, 144/5⁻9. ठीक आहे सरांगी, काही नाही, मग डिव्हिजन आहे, हे होऊ शकतं. पहा आता एवढी क्वेश्चन्स बाकी आहेत. आता 11 आणि 12 वरती थोडंसं फोकस ठेवूया आपण इथे पहिले.
सी क्वेश्चन नंबर 11. In a box containing 100 bulbs, 10 are defective. हे बघा, डिफेक्टिव्ह म्हणजे खराब असण्याची प्रोबॅबिलिटी 10 डिफेक्टिव्ह आहेत आउट ऑफ 100. म्हणजे डिफेक्टिव्ह असण्याची प्रोबॅबिलिटी 1/10 ना, 0 0 कॅन्सल तर 1/10. इन अ बॉक्स कंटेनिंग 100 बल्ब्स 10 आर डिफेक्टिव्ह. 10 बल्ब डिफेक्टिव्ह आहेत, 10 डिफेक्टिव्ह आहेत 100 मध्ये, म्हणजे डिफेक्टिव्हची प्रोबॅबिलिटी 1/10, म्हणजे चांगलं असण्याची प्रोबॅबिलिटी ही 9/10. 10 मधला एक डिफेक्टिव्ह असेल तर 10 मधले 9 चांगले आहेत. प्रोबॅबिलिटी दॅट आउट ऑफ 20 बल्ब्स नन इज डिफेक्टिव्ह. यार 20 मध्ये एक पण डिफेक्टिव्ह नाही. सर इकडे सक्सेसिव्ह म्हणजे 9/10. काय काय सक्सेस जे पी पी आहे ते 9/10. ठीक आहे, सांगतो 1-2 मिनिटं. प्रोबॅबिलिटी दॅट आउट ऑफ 20 सच बल्ब्स नन इज डिफेक्टिव्ह, म्हणजे 20 मधले 20 चांगले पाहिजे असं पण होऊ शकतं, किंवा 20 मधले बेसिकली 0 खराब पाहिजे असं पण होऊ शकतं. याचा मीनिंग नन इज डिफेक्टिव्ह याचा अर्थ 20 मधले 20 चांगले पाहिजे, एक पण डिफेक्टिव्ह नाही, म्हणजे 20च्या 20 चांगले. 20 मधून 20 चांगले पाहिजे, चांगले पाहिजे बोललो ना शेवटी. सो वॉट इज चांगले पाहिजेची प्रोबॅबिलिटी 9/10 रेस टू दिस 20. वॉट इज खराब पाहिजेची प्रोबॅबिलिटी 1/10 रेस टू या दोघांचा डिफरन्स दॅट इज 0. हा पण आन्सर होऊ शकतो. किंवा नन इज डिफेक्टिव्ह याचा अर्थ 20 मधून 0 डिफेक्टिव्ह पाहिजे. नन इज डिफेक्टिव्ह, 1 इज डिफेक्टिव्ह मीन्स एक डिफेक्टिव्ह, नन इज डिफेक्टिव्ह मीन्स 0 डिफेक्टिव्ह. सो 20 मधून 0 डिफेक्टिव्ह पाहिजे. सो डिफेक्टिव्हची प्रोबॅबिलिटी डिफेक्टिव्हची प्रोबॅबिलिटी 1/10 रेस टू दिस 0, आणि चांगल्याची प्रोबॅबिलिटी इज 9/10 रेस टू या दोघांचा डिफरन्स दॅट इज 20. असं लिहायला लागेल आपल्याला. हा पण करेक्ट आन्सर आहे, हा पण करेक्ट आन्सर आहे. सिम्प्लिफाय कराल तर एकच बनेल. 20C20 is 20 factorial divided by difference that is 0 factorial into this 20 factorial as it is cancel होतो, म्हणजे 1च बनतो ना हा असे, बरोबर की नाही. हा 1च बनला ना. एनिथिंग रेस टू 0 इज ऑल्सो 1. सो आन्सर शुड बी 9/10 रेस टू 20. 9/10 रेस टू 20 सिम्पल. इवन हे पण तेच बनणार. 20C 0 कराल ना, 20 फॅक्टोरियल डिवाइड बाय डिफरन्स दॅट इज 20 फॅक्टोरियल इंटू दिस 0 फॅक्टोरियल, कॅन्सल होऊन 1च बनणार ना. आपण एनिथिंग रेस टू 0 इज 1 ओनली. सो याचा आन्सरच हा राहणार 9/10 रेस टू 20. 9/10 रेस टू 20 तोच आन्सर राहणार फिक्स. थोडासा टाइम देतो मी तुम्हाला आता 12th सम करण्यासाठी. पाहूया की कोण आन्सर याचा करेक्ट देऊ शकतो. तर क्वेश्चनचा मिनिंग सांगतोय. इट इज नोन दॅट अ बॉक्स ऑफ 8 बॅटरीज कंटेन्स 3 डिफेक्टिव्ह प्लेसेस, काय माहिती, पीसेस असेल, पीसेस. 8 बॅटरीमध्ये 3 डिफेक्टिव्ह आहेत, आणि पर्सन रॅन्डमली सिलेक्ट्स 2 बॅटरीज फ्रॉम अ बॉक्स. इथे ना विथ रिप्लेसमेंट पाहिजे होतं, विथ रिप्लेसमेंट. सांगतो मी तुम्हाला मी असं काय म्हणतो. एक काम करा, तुम्ही आधी वाचा क्वेश्चन, मी तुम्हाला आरामात सांगतो थोडंसं हा क्वेश्चन, नाही का. बाकी काय म्हणता, झालं का खाणं पिणं? म्हणून आपला हा दुसरा लेसन आहे बरं, जो ऑलमोस्ट आता संपत आला. पहिला LPP आणि दुसरा बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन, अशी 2 लेसन केलेली आहेत आपण. It is known that a box of 8 batteries contains 3 defective pieces. सो डिफेक्टिव्हची म्हणजे खराबची प्रोबॅबिलिटी ही 3/8 आहे. 8 मध्ये 3 खराब आहेत, म्हणजे चांगलं असण्याची प्रोबॅबिलिटी ही बेसिकली 5/8 आहे, नाही का. ठीक. अ पर्सन रॅन्डमली सिलेक्ट्स 2 बॅटरीज, 2 बॅटरी सिलेक्ट करतो अरे तो, बरोबर. एक्स इज द नंबर ऑफ डिफेक्टिव्ह बॅटरीज, एक्स म्हणजे नंबर ऑफ डिफेक्टिव्ह बॅटरीज. तर ते काय म्हणता माहिती का, प्रोबॅबिलिटी दॅट डिफेक्टिव्ह बॅटरीज, एक्स म्हणजे नंबर ऑफ डिफेक्टिव्ह बॅटरीज, म्हणजे नंबर ऑफ डिफेक्टिव्ह बॅटरीज शुड बी लेस अँड इक्वल टू 1. म्हणजे काय,
डिफेक्टिव्ह बॅटरीचा काउंट हा एक तर 0 असला पाहिजे किंवा डिफेक्टिव्ह बॅटरीचा काउंट हा 1 असला पाहिजे असं म्हणतात ते. मी क्वेश्चन हवं तर परत रीड करतो. इट इज नोन दॅट अ बॉक्स ऑफ 8 बॅटरीज कंटेन्स 3 डिफेक्टिव्ह पीसेस. ओके, 8 बॅटरीमध्ये 3 डिफेक्टिव्ह आहेत. सो डिफेक्टिव्ह असण्याची प्रोबॅबिलिटी 3/8 आणि चांगलं असण्याची प्रोबॅबिलिटी 5/8. एक्स डिनोट्स नंबर ऑफ डिफेक्टिव्ह बॅटरीज. सो व्हॉट इज प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स लेस अँड इक्वल टू 1. म्हणजे डिफेक्टिव्ह बॅटरीचा काउंट हा 1 किंवा 1 पेक्षा कमी असण्याची प्रोबॅबिलिटी, म्हणजे डिफेक्टिव्ह बॅटरीचा काउंट हा 0 किंवा 1 असण्याची प्रोबॅबिलिटी. आता डिफेक्टिव्ह बॅटरी 0 म्हणजे काय, 3 मध्ये 0 डिफेक्टिव्ह. डिफेक्टिव्हचा प्रोबॅबिलिटी 3/8 रेस्ट टू पॉवर 0. चांगल्याचा प्रोबॅबिलिटी 5/8 रेस्ट टू पॉवर दोघांचा डिफरन्स दॅट इज 3. प्लस एक डिफेक्टिव्ह याचा अर्थ काय, 3 मधून एक डिफेक्टिव्ह. डिफेक्टिव्हचा प्रोबॅबिलिटी 3/8 रेस्ट टू पॉवर 1 आणि चांगल्याचा प्रोबॅबिलिटी लाईक 5/8 नाही का, रेस्ट टू पॉवर किती, या दोघांचा डिफरन्स दॅट इज 2 होईल तिथे. 2 हे 2 आहे बरं इथे. 3C0 इज 1 ओनली. एनिथिंग रेस्ट टू 0 इज 1 ओनली. 5 रेस्ट टू 3 इज 125 डिवाइड बाय 8 रेस्ट टू 3 कराल 8 इंटू 8 इंटू 8 किती 64 इंटू 8 बनेल समथिंग काहीतरी. प्लस 3C1 इज 3 ओनली. 3 रेस्ट टू 1 इज 3 ओनली डिवाइड बाय 8 तर राहायचं खालती. आणि 5चा जो स्क्वेअर आहे वरती तो 25 बनतो आणि खालती परत 8चा स्क्वेअर म्हणजे 64 आहेच शेवटी. सो बनतो काय माहिती का, लाईक हे 6 आहे. 6 इंटू 25 इज 150. 150 प्लस लाईक 125 इज 275 275. होल डिवाइड बाय 8 इंटू 64 बनतो. बहुतेक असा ऑप्शन दिसत नाही वाटतं, चेक करा बरं. म्हणजे आपण जो बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन करतोय ना, मे बी त्या वेमध्ये नाही येतं. मी त्याचं रिझन सांगतो मी तुम्हाला. मी इथे विथ रिप्लेसमेंट कन्सिडर करून बायनॉमियलनी सॉल्व्ह करत होतो. मला वाटलं बायनॉमियलच्या PYQ मध्ये आहे तर लाईक विथ रिप्लेसमेंट असायला हवं होतं, बट हा प्रोबॅबिलिटीचा सम ॲक्च्युली. करतो मी एक्सप्लेन, थांबा. सर ते 2 बॅटरीजचं घ्यायला लागणार इथे. काय झालं? 2 बॅटरीजचे जे स्टेटमेंट दिले ना ते घ्यायला लागणार इकडे. अरे सॉरी मी 3 हां समजलं. मी हे वाचलंच नाही ॲक्च्युली. सर म्हणजे ते एक्स फक्त कन्फ्युज करायला दिलं होतं. नाही, 2 बॅटरीज पाहिजे होतं. मी हे 2 थोडंसं इग्नोर झालं माझ्याने. पर्सन रॅन्डमली सिलेक्ट 2 बॅटरीज म्हणजे बरोबर आहे. 2 बॅटरीमध्ये 0 डिफेक्टिव्ह. डिफेक्टिव्हची प्रोबॅबिलिटी इज 3/8 रेस्ट टू 0. चांगल्याची प्रोबॅबिलिटी इज 5/8 रेस्ट टू या दोघांचा डिफरन्स दॅट इज 2. प्लस एक डिफेक्टिव्ह म्हणजे 2 मधून एक डिफेक्टिव्ह. डिफेक्टिव्हची प्रोबॅबिलिटी 3/8 रेस्ट टू 1 आणि चांगल्याची प्रोबॅबिलिटी इज अगेन 5/8 रेस्ट टू पॉवर अगेन 1. आता हे 2C0 इज 1 ओनली. Anything raised to 0 is 1 only. 5 square is 25 and 8 square is 64 plus 2C1 is 2 only. 3 into 5 कराल you'll get 15 whole divide by खालती 64 बनतो सरळ सरळ. सो हा बनतो 30 आणि हा बनतो 25 म्हणजे ओव्हरऑल बनतो 55 डिवाइड बाय 64. बरोबर, 55/64 असं तरी आन्सर आहे का, चेक करा. हे सर ठीक आहे. आता पहा मी सांगतो तुम्हाला. आता हे जे आन्सर आपण केलं आहे ना, हे कोणत्या बेसिसवरती केलं मी तुम्हाला सांगतो. की 8 बॅटरीज आहेत, त्यातले लाईक 2 डिफेक्टिव्ह बॅटरीज आहेत. सॉरी, 8 बॅटरीजमधले 3 डिफेक्टिव्ह बॅटरीज आहेत. बरोबर. आणि पर्सन काय करतोय, रॅन्डमली लाईक 2 बॅटरी सिलेक्ट करतोय. अँड एक्स इज द नंबर ऑफ डिफेक्टिव्ह बॅटरी सिलेक्टेड. देन व्हॉट इज द प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स लेस दॅन इक्वल टू 1 असं विचारतं आपल्याला ते. म्हणजे डिफेक्टिव्ह बॅटरीचा काउंट हा 1 किंवा 1 पेक्षा कमी, म्हणजे 0 डिफेक्टिव्ह किंवा 1 डिफेक्टिव्हचं लाईक क्वेश्चन होता आपला. तर आपण सरळ सरळ काय केलं पहा, की 0 डिफेक्टिव्ह याचा अर्थ लाईक 2 मधून 0 डिफेक्टिव्ह. डिफेक्टिव्हची प्रोबॅबिलिटी रेस टू 0. हे सर्व काही करेक्टच केलेलं आहे आपण. बरोबर. बट आन्सर मॅच नाही झालेलं. हा एक थोडंसं कन्सर्न आहे. थोडंसं आता वेगळा वे ट्राय करू. आता बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन सोडून थोडंसं विचार करू. कारण की बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन केव्हा ॲप्लिकेबल असतं माहिती का, ज्यावेळेस हर एक ट्रायलमध्ये बॅटरी डिफेक्टिव्ह निघण्याचा प्रोबॅबिलिटी हा मेंटेन राहतो. मी रिपीट करतोय, हर एक ट्रायलमध्ये बॅटरी डिफेक्टिव्ह निघण्याचा प्रोबॅबिलिटी मेंटेन राहतो. समजा मी पहिल्यांदा गेला आणि हात टाकला आणि डिफेक्टिव्ह बॅटरीचा प्रोबॅबिलिटी 3/8 असतो की नाही,
पण तो जर का मी वापस ठेवला नाही तर दुसऱ्यांदा गेल्यानंतर डिफेक्टिव्ह बॅटरी लागण्याचा प्रोबॅबिलिटी 2/7 बनतो. कारण की आता पहिली डिफेक्टिव्ह समजा गेली तर आता 2च डिफेक्टिव्ह राहिला आउट ऑफ 7. हर एक ट्रायलमध्ये सक्सेसचा प्रोबॅबिलिटी सेम राहायला पाहिजे तर बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन वापरायचं असतं, म्हणजे विथ रिप्लेसमेंटमध्ये वापरायचं असतं. बट इथे तसं दिलं नाहीये, मी इथे स्वतःहून करेक्शन असं लिहिलं होतं. बट मला वाटतं की आता हा करेक्शन आपण काढून नॉर्मल प्रोबॅबिलिटीच्या वेनीच करूया. आता 10 वेळेस कॉईन टॉस करतो आपण, बट हर एक वेळेस हेड पडण्याचा प्रोबॅबिलिटी 1/2च राहतो हर एक ट्रायलमध्ये. हे मेंटेन राहिलं पाहिजे, हर एक ट्रायलमध्ये सक्सेसचा प्रोबॅबिलिटी सेम राहायला पाहिजे कंटिन्युअसली. सर ते कॉन्स्टंट असायला पाहिजे का? हो, कॉन्स्टंट असायला पाहिजे, तरच बायनॉमियलचा फॉर्म्युला ऍप्लिकेबल असतो. आता पहा मी तुम्हाला काय सांगतो. ते म्हणताय की लाईक डिफेक्टिव्हचा काउंट एक तर 0 डिफेक्टिव्ह असले पाहिजे किंवा 1 डिफेक्टिव्ह असला पाहिजे. हाच रिक्वायरमेंट आहे ना आपलं. 0 डिफेक्टिव्ह आता सांग. आता मी हे विथ रिप्लेसमेंट काढून टाकतो, एकदाच हात घालून काढायचं आपल्याला. 0 डिफेक्टिव्ह याचा अर्थ काय माहिती का? 5 चांगल्या बॅटरीज आहेत, 5 मधून 2 बॅटरी सिलेक्ट करा, म्हणजे चांगलेच निघतील दोन्ही. आणि टोटल 8 बॅटरीज आहेत, 8 मधून 2 बॅटरी सिलेक्ट करा. सो दीज आर टोटल वेज, दीज आर फेवरेबल वेज. एक डिफेक्टिव्ह याचा अर्थ काय? 5 मधून एक चांगली घ्या आणि 3 डिफेक्टिव्ह मधून एक डिफेक्टिव्ह घेऊन टाका. आणि टोटल नंबर ऑफ वेज आर 8C2. 8C2 इज टोटल नंबर ऑफ वेज. 8 बॅटरीमधून 2 बॅटरी घ्यायची आपल्याला फक्त. सो दीज आर टोटल नंबर ऑफ वेज अँड दीज आर फेवरेबल वेज. हे नॉर्मल प्रोबॅबिलिटी आहे, म्हणजे तिचे की परत वापस ठेवत नाही आपण, जस्ट एकदा हात घालून काढतोय ॲट अ टाइम विदाउट रिप्लेसमेंट. आता हे कॅल्क्युलेशन करा, तुमचं मॅच होऊन जाईल. चेक करा. So 5C2 is actually 5 factorial divided by difference that is 3 factorial into 2 factorial whole divided by 8C2 is 8 factorial divided by difference that is 6 factorial into 2 factorial plus हे बनतं पहा 5 into 3 आणि खालती बनतं 8C2 means like 8 factorial divided by difference 6 factorial into 2 factorial. मुलांना हे कॅल्क्युलेशन करून जरा बघा बरं काय बनतं आन्सर, मला कळवा. करतं का कोणी? तुम्ही पण तुमच्या एंडवरती एक गोष्ट क्लिअर राहाल की हर एक ट्रायलमध्ये जर का सक्सेसचा प्रोबॅबिलिटी तोच मेंटेन राहत असेल तरच बायनॉमियल असतो. 25/28 आलं का? येस साक्षी, 25 डिवाइड बाय 28 ऑप्शन नंबर ए करेक्ट आहे. म्हणजे हे कॅल्क्युलेशन 25/28 येतं. चेक करा. तर इथून एक गोष्ट ॲज अ इनपुट म्हणून घेऊन टाकाल की हर एक ट्रायलमध्ये ज्यावेळेस सक्सेसचा प्रोबॅबिलिटी तोच मेंटेन राहत असतो तरच बायनॉमियल वापरायचं असतं. अदरवाईज हा प्रोबॅबिलिटीचा कॉन्सेप्ट आहे ना आपल्याकडे. सो हा थोडासा मिसप्लेस झालेला क्वेश्चन ऍक्च्युली या बुकमधला. हा प्रोबॅबिलिटीमध्ये टाकला पाहिजे होता, बट ठीक आहे ना, लाईक इथून पण काहीतरी नवीन शिकलंच आहे आपण आता, नाही का. आता घ्या क्वेश्चन नंबर 13. चलो पहा बरं मुलांना क्वेश्चन नंबर 13. क्वेश्चन नंबर 13 मध्ये काय म्हणतात पहा. बायनॉमियल डिस्ट्रीब्युशन आहे, पहिले एन दिलेला असतो नंतर पी दिलेला असतो. सो एन इज इक्वल टू 8 अँड पी इज इक्वल टू हाफ. म्हणलं ओके. What is probability that mod of x minus 4 is less than equal to 2? याची प्रोबॅबिलिटी म्हणे. यार x minus 4 चा मॉड 2 पेक्षा कमी केव्हा असतो? हे पहा, x म्हणजे काय माहिती का? सक्सेसचा काउंट. 8 वेळेस एक्सपेरिमेंट केल्यानंतर किती वेळेस सक्सेस भेटणार? 0 वेळेस सक्सेस, 1 वेळेस, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 वेळेस सक्सेस भेटेल. एक्स ची व्हॅल्यू काय काय होऊ शकते मी सांगतो तुम्हाला. एक्स ची व्हॅल्यू 0 सक्सेस झालं तर चालेल का? हे पहा, एक्स ची अशी व्हॅल्यू होऊ शकते जे याला सॅटिस्फाय करेल. एक्स ची व्हॅल्यू 0 झालं तर चालेल का सांगा? 0 - 4 चा मॉड 4 लेस दॅन 2 आहे का? बिलकुल नाही चालत, 0 नाही चालत. एक्स ची व्हॅल्यू 1 झाली तर चालेल का? सर दोनच व्हॅल्यूज आहे. नाही, एक्स व्हॅल्यू 1-2 मिनिट. एक्स व्हॅल्यू 1 झाली तर 1 - 4 इज -3 चा मॉड इज +3 लेस दॅन 2 आहे का? नाही चालणार. एक्स ची व्हॅल्यू मुलांनो 2 झाली तर चालेल का रे? हा सर. 2 - 4 इज -2 चा मॉड इज 2 इज लेस दॅन ऑर इक्वल टू 2. हा इक्वल टू 2 आहे ना, चालतं ना. म्हणजे एक्स ची व्हॅल्यू 2 असेल तरी चालेल.
एक्सची व्हॅल्यू 3 असेल तरी चालेल वाटतं मला. 3 - 4 इज -1चा मॉड इज 1 1 विच इज लेस दॅन 2. यस चालतं. एक्सची व्हॅल्यू 4 असेल तरी चालेल तुमच्या माहिती दिसतो. 4 - 4 करा ना, किती बनतो 0. 0चा मॉड इज 0 विच इज लेस दॅन 2. यस 100%. एक्सची व्हॅल्यू 5 असेल तरी चालेल. 5 टाकाल तर 5 - 4 इज 1. 1चा मॉड इज 1 1 इज लेस दॅन 2. म्हणजे 5 सक्सेस पण चालतील आणि इव्हन एक्सची व्हॅल्यू 6 पण चालेल. 6 - 4 इज 2 चा मॉड इज 2 विच इज लेस दॅन ऑर इक्वल टू 2 आहे. तर काय म्हणताय माहिती का आपल्याला, x is a binomial, x is random variable of a binomial distribution where number of trials are 8 and probability of success is half. Number of trials are 8 and probability of success is half. Then find probability of x successes where x satisfies this equation. आपल्याला बघायचं की x या इक्वेशनला सॅटिस्फाय करतोय ना, तर x ची व्हॅल्यू काय काय होऊ शकते, अशी होऊ शकते. म्हणजे ते आपल्याला विचारतात की प्रोबॅबिलिटी ऑफ 2 सक्सेस और प्रोबॅबिलिटी ऑफ 3 सक्सेस और प्रोबॅबिलिटी ऑफ 4 सक्सेस और प्रोबॅबिलिटी ऑफ 5 सक्सेस और प्रोबॅबिलिटी ऑफ 6 सक्सेस असं विचारतं आपल्याला. ते मला वाटतं काही फार अवघड नाही आहे. प्रोबॅबिलिटी ऑफ 2 सक्सेस याचा अर्थ काय, 8 मधून 2 वेळेस सक्सेस. सक्सेसचा प्रोबॅबिलिटी हाफ रेस टू दिस 2, फेल्युअरचा प्रोबॅबिलिटी हाफ रेस टू दोघांचा डिफरन्स दॅट इज 6. 3 सक्सेस म्हणजे काय, 8 मधून 3 सक्सेस. सक्सेसचा प्रोबॅबिलिटी हाफ रेस टू पॉवर 3, फेल्युअरचा प्रोबॅबिलिटी हाफ रेस टू पॉवर दोघांचा डिफरन्स दॅट इज 5. 4 सक्सेस याचा अर्थ काय, 8 मधून 4 सक्सेस. सक्सेसचा प्रोबॅबिलिटी हाफ रेस टू पॉवर 4, फेल्युअरचा प्रोबॅबिलिटी अगेन हाफ रेस टू पॉवर दोघांचा डिफरन्स दॅट इज इक्वल टू 4. 5 सक्सेस म्हणजे काय, 5 सक्सेस म्हणजे 8 मधून 5 सक्सेस. सक्सेसचा प्रोबॅबिलिटी हाफ रेस टू पॉवर 5, फेल्युअरचा प्रोबॅबिलिटी अगेन हाफ रेस टू पॉवर दोघांचा डिफरन्स दॅट इज 3. 5 मध्ये 6 सक्सेस याचा अर्थ काय, सॉरी 8 मध्ये 6 सक्सेस मीन्स 8 मधून 6 सक्सेस. सक्सेस प्रोबॅबिलिटी हाफ रेस टू दिस 6, फेल्युअर प्रोबॅबिलिटी हाफ रेस टू दोघांचा डिफरन्स दॅट इज इक्वल टू 2. मुलांना होईल का हे कॅल्क्युलेशन? सर नाहीतर आपण 8C1 P(1), P(7), P(8) ला RHS ला घेऊन पण तसंही करू शकतो. दोन्हीने आन्सर येतं. तुम्ही करा. 0 P(0) विसरलाय तू, P(0) पण करायला लागतं. हा P(0). बरं मुलांना तुम्हाला समजलं काय की हे कॅल्क्युलेशन कराल तर भेटणार तुम्हाला आन्सर कोणता तरी. कोणी कॅल्क्युलेशन केलं असेल तर सांगा मला आन्सर काय आहे. तनिषनी केलंय. ऑप्शन नंबर बी येतो असं म्हणतोय तनिष. ऑप्शन नंबर बी. ओके, बी येतं का रे? येस, स्वरांगी पण म्हणतोय ऑप्शन नंबर बी. ओके, क्वेश्चन नंबर 14, क्वेश्चन नंबर 15 दोन क्वेश्चन बाकी आहेत. चलो करतो आता. पहा, आउट ऑफ 100 पीपल 10 हॅव कॉमन कोल्ड. सो कोल्ड असण्याची प्रोबॅबिलिटी इज 10/100. 100 मधून 10 लोकांना कॉमन कोल्ड आहे, दॅट मीन्स प्रोबॅबिलिटी ऑफ कोल्ड इज 10/100. दॅट मीन्स 1/10. दिस इज प्रोबॅबिलिटी ऑफ कोल्ड. दॅट मीन्स कोल्ड नसण्याची प्रोबॅबिलिटी इट शुड बी 9/10. If 5 persons selected at random from a group, then the probability that at most one person will have a common cold, म्हणजे 5 लोकांमधून at most one has a common cold, have a common cold. At most one have a common cold. P(0) आणि P(1) घ्यायला. At most one have common cold याचा अर्थ मॅक्सिमम एकाला कॉमन कोल्ड आहे. म्हणजे 0ला कॉमन कोल्ड आहे किंवा एकाला कॉमन कोल्ड आहे. मॅक्सिमम एकाला कॉमन कोल्ड असला पाहिजे, दोघांना नको बाबा. तर सांगा बरं, 0ला कॉमन कोल्ड याचा अर्थ काय, 5 मधून कोणालाच कॉमन कोल्ड नाही. कॉमन कोल्ड असण्याची प्रोबॅबिलिटी 1/10 रेस टू दिस 0. कॉमन कोल्ड नसण्याची प्रोबॅबिलिटी 9/10 रेस टू दोघांचा डिफरन्स दॅट इज 5. एकाला कॉमन कोल्ड आहे म्हणजे 5 मधून एकाला कॉमन कोल्ड आहे. कॉमन कोल्ड असण्याची प्रोबॅबिलिटी 1/10 रेस टू 1. कॉमन कोल्ड नसण्याची प्रोबॅबिलिटी 9/10 रेस टू दोघांचा डिफरन्स दॅट इज 4. करा कॅल्क्युलेशन. जरा कॅल्क्युलेशन हेक्टिक आहे असं दिसतंय मला इथे, जरा खूपच जवळजवळ आहेत नाही का. तर जरा मीच करतो आता कॅल्क्युलेशन. पहा, तर हा आपला आन्सर आहे, बट ऑप्शन फारच क्लोज आहेत. सो सी, 5C0 इज 1 ॲक्च्युली. एनिथिंग रेस टू 0 इज 1 अगेन. सो 9/5/10/5. 9/5 डिवाइड बाय 10/5 प्लस 5C1 इज ॲक्च्युली 5 इंटू 9/4 आहे वरती डिवाइड बाय 10/5 बनतो खालती. बरोबर, खालती 10/5 म्हणजे 1 लाख, सॉरी
आता 9^5 किती असतो रे मुलांना? 9 × 9 × 9 हे होऊ शकतं ना तुमचे 9 × 9 × 9 × 9 × 9 प्लस 5 × 9^4 मीन्स लाईक 9 × 9 × 9 × 9 करून घेऊ. डिवाइड बाय 1 लाख करा, येऊन जाईल आन्सर. सर 5 ला डिवाइड करा ना 1,00,000 25. होईल का रे आपल्याने? येस सर. किती येतं? बर काही फार अवघड नाही ना, सिम्पलचं मल्टिप्लिकेशन आहे. मला वाटतं ऑप्शन नंबर बहुतेक मला पण माहीत नाही. थांबा मी ते सोल्युशन पाहून सांगतो की हे कॅल्क्युलेशन केल्यानंतर 14चा आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, 9185 येतं मला. क्वेश्चन नंबर 15 लास्ट क्वेश्चन आहे आपला आजचा. अ डाय इज थ्रोन 100 टाइम्स. बाबा 100 वेळेस डाय टाकलाय म्हणजे n इज इक्वल टू 100. इफ सक्सेस इज गेटिंग इव्हन नंबर. आता डाय टाकल्यानंतर काय काय पडतं? 1 2 3 4 5 6. सक्सेस म्हणजे इव्हन नंबर पडणे. म्हणजे इव्हन नंबर किती आहेत? 2 आहे, 4 आहे, 6 आहे. इव्हन नंबर 3 आहेत, टोटल तर 6 आहेत. सो प्रोबॅबिलिटी ऑफ सक्सेस इज 3/6 म्हणजे 1/2. म्हणजे प्रोबॅबिलिटी ऑफ फेल्युअर इज अगेन 1/2. नाही का? अ डाय इज थ्रोन 100 टाइम्स. 100 टाइम्स डाय थ्रो केला आहे. इफ सक्सेस इज इन गेटिंग एन इव्हन नंबर, म्हणजे सक्सेसची प्रोबॅबिलिटी 1/2 आहे. पाहणार आहे तुम्ही, सक्सेसचा प्रोबॅबिलिटी इज 1/2 आहे. 3 इव्हन नंबर आहेत आउट ऑफ 6 म्हणजे 1/2. म्हणजे फेल्युअरचा प्रोबॅबिलिटी पण अगेन 1/2 येतो. विचारतात काय? देन द व्हेरियन्स इज व्हॉट? व्हेरियन्स म्हणजे व्ही ऑफ एक्स म्हणजे NP/Q. n आहे 100, p आहे हाफ, q आहे अगेन हाफ. सो आन्सर शुड बी 25. येस स्टुडंट्स. तर हा होता आपला बायनोमियल डिस्ट्रीब्युशनचा PYQचा सेशन, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. मी परत तुम्हाला सांगतोय की फक्त व्हिडिओ पाहिल्याने गोष्टी नाही होत, तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये सॉल्व करायला लागणार आहे. मी उद्या तुमची एक्झाम ठेवतोय LPP वरती. ओके, लिनियर प्रोग्रामिंग लेसन झालं आपलं, बट त्याची एक्झाम झालेली नाही, नाही का? तर उद्या एक असाइनमेंट पाठवेन मी तुम्हाला. 20 MCQs आहेत. 2 पेपर घेतो LPPचे. चलो उद्याच, दोन्ही पेपर उद्याच करायचे. उद्या तुमचं केमिस्ट्रीचं लेक्चर कितीला संपतं रे संध्याकाळी? 6 वाजता संपतं. ठीक आहे. मी 6:30ला 2 असाइनमेंट अपलोड करेन. एक 20 MCQची आणि एक 25 MCQची. 6 ते 7 असतं. 6 ते 7 असतं का? ठीक आहे, चलो 7 वाजता मी एक असाइनमेंट 2 असाइनमेंट अपलोड करेन. एक 20 MCQची आणि एक 25 MCQची. हे दोनही असाइनमेंट ॲज अ टेस्ट म्हणूनच द्यायचे आहेत तुम्हाला आणि उद्याच्या उद्याच कम्प्लीट करायचे आहेत. 7ला तुम्ही बसा, 7 ते 9 कम्प्लीट करा. 7 ते 9 किंवा मे बी 7 ते 10 हवं तर लाईक डिनर करून बसा. 2 तास तुम्हाला टाइम मिळणार आहे. तर 2 तासामध्ये हे दोनही असाइनमेंट सॉल्व्ह करायचे, आन्सर लिहून घ्यायचे. त्याच्यानंतर मी रात्री 10 वाजता अपलोड करीन. ओके, याचे सोल्युशन्स अपलोड करीन. पाहायचे मार्क्स आणि पटापट ग्रुपवरती मार्क्स टाकून द्यायचे तुमचे. बरेच मुलं काय करतात माहिती का? मार्क्सच नाही टाकत ग्रुपवरती. तर प्लीज थोडंसं ॲक्टिव्ह राहा. मी तुम्हाला सांगतो की हर एक लेसनची 2-2 टेस्ट मी तुमची घेणार. आता LPPचे 2 टेस्ट उद्याच होतील. इव्हन बायनॉमियलचे आता मी काय करेन, लाईक 2020चे MCQs डिस्कस केलेत आपण, बरोबर? तर नाही 11ला केलं तर चालेल का? ठीक आहे, चलो 11ला केलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पुढचं चॅप्टर मी सांगतो. येस तनिष, नेक्स्ट चॅप्टर आणखी डिसाइडेड नाही आहे. मे बी लॉजिक असेल, मॅथमॅटिकल लॉजिक. ठीक. चलो मुलांना, सेशन क्लोज करतोय. उद्या LPPचा पेपर द्या व्यवस्थित. ठीक आहे. लेक्चर आहे आपलं. नाही, उद्या एक्झाम असेल. आणि संडेला तुमचं बायनोमियलचं पण टेस्ट असणार आहे.
नाही का लाईक चॅप्टर कव्हर झाला की इन्स्टंटली टेस्ट दिलीच पाहिजे. सो करून घ्या प्रिपेअर तुम्ही आठवणीने. थांबू मग मी लेक्चर.